गावाकडची रात्र म्हणजे वेगळीच. शहरातल्या विजांच्या उजेडात हरवलेला अंधारही इथे जिवंत असतो. काळोख जणू श्वास घेतो, हलतो आणि कुजबुजतो. तर तो आषाढ महिना होता. दिवसभर ऊन तापलेलं, पण सायंकाळी ढग दाटून आलेले. पावसाची चाहूल लागलेली, त्यामुळे मातीचा वास हवेत दरवळत होता. शेतातून वाऱ्याच्या झुळकीसोबत येणारा ओलसर गवताचा गंध. कुठेतरी दूरवर बैलांच्या गळ्यातल्या घंटा मंद आवाजात वाजत होत्या. मी आणि माझा मित्र योग्या, आम्ही दोघं त्या रात्री शेतात राखणीसाठी निघालो होतो. त्या दिवशी वशाट म्हणजेच मटणाचं जेवण झालेलं. गावातल्या देवाच्या जत्रेत सगळ्यांनी मिळून बेत केला होता. पोटभर खाल्लेलं. म्हटलं आता सरळ शेतात जाऊन रात्रीचा मुक्काम करूयात. गावातून बाहेर पडताना शेवटचं घर ओलांडलं आणि लगेचच अंधार गडद झाला. पायवाट अगदीच ओळखीची होती. लहानपणापासूनच त्याच वाटेने ये जा. डावीकडे चिंचेची 2 झाडं आणि उजवीकडेच मोडकळीस आलेली कुडाची कुंपणं. आणि थोडं पुढे गेलं की भलं मोठं पाण्याचं तळं. तेवढ्यातच योग्या कुजबुजला, आज वातावरण भारीच गडद आहे यार. हो ना, पावसाचा डाव दिसतोय, मी असं म्हणालो. पण आत कुठेतरी एक हलकीशी अस्वस्थता जाणवत होती. रातकिड्यांचे आवाज सतत कानावर येत होते. कधी अचानकच एखादा ससा पायवाट ओलांडून पळायचा आणि छातीत धस्स व्हायचं. आम्ही मात्र पुढे चालत राहिलो. थोड्या वेळाने मला अचानक असं जाणवलं की आपण बराच वेळ झाले चालतोय. अरे योग्या, तळ आलं नाही यार अजून. तो थांबला, चारही बाजूला पाहिलं आणि तेवढ्यातच समोरच पाण्याचा हलकासा झगमगता पट्टा दिसला. अरे ते बघ की समोर आलं तळ, योग्य असं म्हणाला. पण मला काहीतरी वेगळं जाणवलं. तळ जरा जास्तच मोठं वाटत होतं आणि त्यातलं पाणी शांत नव्हतं, जणू काही आतून हलत होतं. चल पुढे जाऊयात, मी असं म्हणालो. आम्ही तळ्याच्या काठावरून पुढे निघालो. तिथून पुढे गेलं की थेट आमचं शेत लागतं. 5-10 मिनिटे उलटली असतील आणि परत तेच तळ. मी जरा थिजलोस. योग्या, आपण काय फिरून आलोत की काय? तो थोडा चिडूनच म्हणाला. अरे बावळट आहेस का, सरळच चाललोय आपण, फिरून कसं येऊ? पण पुन्हा समोर पाण्याचा तोच पट्टा आणि ती चिंचेची सावली. माझ्या पाठीवरून गार शिरशिरी गेली. योग्या हळू आवाजात म्हणाला, अरे गावाकडच्या म्हाताऱ्यांकडून ऐकलंय मी, रात्री मटण खाऊन शेतात असं जायचं नसतं म्हणे. चकवा लागतो आणि रस्ता चुकवतो. लोक म्हणतात पुन्हा पुन्हा त्या जागी आणतो, विशेषतः पाण्याच्या तळ्याकडं. मी हसण्याचा प्रयत्न केला. अरे काय, चकवा बिकवा काय नसतं, अंधार आहे ना म्हणून वाट चुकलोय आपण. पण आतून मात्र माझीही चांगलीच फाटली होती. आम्ही पुन्हा आता चालायला सुरुवात केली. यावेळी योग्या म्हणाला, अरे डोळे खाली ठेव आणि कोणत्याही आवाजाला वळून पाहायचं नाही. आणि हो, यावेळेस सरळच चाल, अजिबात वळू नकोस. वारा आता वाढला होता. तळ्याच्या पाण्यावर लाटा उठत होत्या आणि त्यात चंद्राचं अर्धवट प्रतिबिंबही थरथरत होतं. वारा आता वाढला होता. तळ्याच्या पाण्यावर लाटा उठत होत्या आणि त्यामध्ये चंद्राचं अर्धवट प्रतिबिंब थरथरत होतं. अचानकच मला पाठीमागून पावलांचा आवाज आला. मी वळायला गेलो, पण योग्याने माझा हात घट्ट पकडला. अरे थांब, अजिबात वळू नकोस. आवाज मात्र अगदी जवळ येत होता. आणि मग तेवढ्यातच कुणीतरी पाण्यात उडी मारल्याचा आवाज आला. आम्ही दोघेही थिजलो. तळ्याकडे न पाहण्याचा प्रयत्न करत होतो, पण डोळे जणू स्वतःच तळ्याकडे वळत होते. पाण्यात काहीतरी हालचाल होती आणि मग हळूहळू पाण्यातून एक पांढुरका आकार हळूवार वर येऊ लागला. मी एकदम श्वास रोखून पाहत होतो. ते काहीतरी माणसासारखं, पण पाय पाण्यातच आणि त्याचा चेहरा अगदी अस्पष्ट. केस विस्कटलेले आणि डोळे पूर्णपणे पांढरे. योग्याने मंत्र पुटपुटायला सुरुवात केली. आम्ही दोघंही प्रचंड घाबरलो आणि हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. आम्ही दोघंही चांगलेच घाबरलो आणि हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली.
मी ओठ हलवायला सुरुवात केली, पण शब्द मात्र जिभेला चिटकलेले. ते पांढरं सावट आता हळूहळू तळ्याच्या काठावर आलं आणि मग अचानकच ते आमच्याकडे न पाहता उलट्या दिशेने चालू लागलं. जिथं आमचं शेत होतं ते अगदी त्याच दिशेने चालू लागलं. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. अरे, आपलं शेत दिसतंय का? मी असं विचारलं. योग्या डोळे बारीक करून पाहू लागला आणि खरंच धुक्यातून आमचाच बांध, मका आणि लाकडी गोठा अस्पष्ट दिसत होते. अरे ते बघ, समोरच आपलं शेत दिसतंय, योग्या असं म्हणाला. पण त्या पांढुरक्या सावलीच्या मागे जणू काही ती आम्हाला आमच्या शेताकडे नेत होती. अरे, याच्या मागे जायचं की नाही? योग्या असं म्हणाला. माझ्या पोटात तर गोळाच आला. अरे, नाही गेलो तर सकाळपर्यंत इथेच अडकून राहू. चल, जाऊन बघूयात. आम्ही सावकाश त्या सावलीच्या मागे चालू लागलो. पायाखाली चिखल होता, पण पायवाट मात्र दिसत नव्हती. तरीही आम्ही चालत होतो आणि अचानकच मला जाणवलं, जमीन ओली असूनही आमच्या पायांचे ठसे पडत नव्हते. माझी नजर खाली गेली आणि छातीचा ठोका चुकला. कारण आम्ही जमिनीवर चालतच नव्हतो, तर आम्ही थोडेसे हवेत तरंगत होतो. अरे योग्या, मी असं कुजबुजलो. तो मात्र काहीही बोलला नाही. त्याचे डोळे मोठे झालेले आणि तेवढ्यातच समोरचं शेत नाहीसं झालं. आम्ही परत तळ्याच्या काठावर आणि समोर ते चिंचेचं झाड, समोर तेच तळं आणि पाण्यात आमचंच प्रतिबिंब. पण त्या प्रतिबिंबावर मात्र आमच्या मागे अजून एक सावली दिसत होती. आम्ही मागे वळून पाहिलं तर ती सावली आमच्या मागे उभी नव्हती. फक्त ती पाण्यातच दिसत होती. आणि मग ती सावली हळूहळू पाण्यात शिरत होती. माझ्या तोंडून किंकाळी फुटली आणि त्या क्षणी कोणीतरी माझ्या खांद्यावर जोरात हात ठेवला. मी झटक्यातच वळून पाहिलं तर गावातला म्हातारा म्हणजेच दत्ता काका उभा होता. काय रे पोरा, अरे तुम्हासनी किती वेळा सांगितलंय रात्री मटण बिटन खाऊन इकडे यायचं नाही म्हणून? तो असं रागाने म्हणत होता. मी आजूबाजूला पाहिलं तर आम्ही गुडघ्यापर्यंत पाण्यात आलो होतो. मी झटक्यातच योग्याला म्हणालो, अरे पाण्यात कुठे चाललाय? म्हाताऱ्याने आम्हा दोघांनाही पाण्यातून बाहेर काढलं आणि आम्ही घराच्या दिशेने निघून गेलो. दत्ता काका आम्हाला सांगत होता की आम्हाला चकवा लागला होता आणि जर वेळेवर तो आला नसता तर बहुतेक तो चकवा आम्हा दोघांनाही पाण्यात घेऊन गेला असता. त्यानंतर मात्र आम्ही दोघंही पुन्हा कधीही मटण खाऊन शेताकडे जाण्याचं धाडस करत नाही. कारण आम्हाला माहीत आहे की वशाट खाऊन जर शेतात गेलं तर 100% चकवा लागतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.